अरण्याच्या ठिकाणी आमचं आगमन झालंय. पण हो बघा ना, इथं आल्यापासून जसशी पावलावर पावलं टाकते ना, तशी आजूबाजूचं एकसारखं निरीक्षण करते. हे निसर्ग आणि ह्या निसर्गाचं हे हवामानाचं सौंदर्य आणि सौंदर्य पाहतात मन मात्र आमचं किती प्रसन्न झालंय. अहो पहा ना, चहूबाजूला किती थंडगार वारा वाहत आहे. आणि एवढंच कशाला, या दिशेला पहा, या दिशेला हे उंच उंच वृक्ष आणि ते उंच उंच वृक्ष ना जणू काय त्या गगनाला कसे गवसणी घालतायत असा मनोमनी मनोभास आज आमच्या अंतराच्या ठिकाणी. आणि एवढंच कशाला, या दिशेला पहा ना, हे उंच उंच डोंगर आणि त्या उंच उंच डोंगराच्या मध्यभागातून वाढणारा हा खळखळ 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 असा आवाज करत वाहणारा थंडगार पाण्याचा सुंदर असा झरा. हा निसर्ग आणि या निसर्गाचं हे हवामानाचं सौंदर्य पाहिलं आणि मनाच्या ठिकाणी अशा भावना निर्माण झाल्या की या निसर्गाचं वर्णन आज आमच्या मुखातून शब्दानं निघतोय ना, तीच वर्णन जर का काव्यमय गीतानं झालं असेल तर मनाच्या ठिकाणी किती आनंद होईल, नाही का हो? पहा ना, चारी बाजूला वसंत ऋतू कसं एकसारखा बहरायला आलाय आणि या बहरलेल्या वसंत ऋतूच्या ठिकाणी स्वतःच्या मनाच्या ठिकाणी झालेला आनंद आज आम्हाला द्विगुणित करायचा आहे. आणि म्हणून आनंदाच्या भरानं आणि हर्षभरानं या ऋतुराजाच्या ठिकाणी धावून जात फक्त एकच वाटतंय, फक्त एकच वाटतंय, फक्त एकच वाटतंय, ऋतुराज आजवनी आला, ऋतुराज आजवनी आला.
तसंच करावं. अधिक वेळ इथं न थांबता लवकरात लवकर भावांची आज्ञा आणि लवकरात लवकर याच मार्गावर. त्या पाणवट्याच्या शेजारी ही अनोळखी व्यक्ती पण झोपली. बापरे, छे छे, आपल्याला त्याच्याशी काय करायचंय? आपलं कर्तव्य तर पूर्ण झालं आणि म्हणूनच तर कर्तव्य पूर्ततेबरोबर लवकरात लवकर आपल्याला सुद्धा निघायला. दुर्लक्ष करून इथून जाते खरी, पण जाता जाता बाबांचे मात्र शब्द आठवले. असं या व्यक्तीला साथ करायला हवी. हो, ही व्यक्ती नेमकी तर झोपली आहे की असं काय घडलं असेल काही ठाऊकच नाही मला. कारण हा इथं पाणवटा, या पाणवट्याच्या ठिकाणी कितीतरी हिंस्र शॉप मध्ये येईल असतील आणि जर का इथं यांना या अवस्थेत पाहिलं असेल ना तर एखादं हिंस्र शॉपात यांच्यावर नक्कीच ओळख घालेल. नाही नाही, असं करता कामा नये. ते कोणत्या प्रकारे इथं असतील, पण यांना यावेळी इथं जागृती देऊन यांना सावध मात्र करायला हवं. हो हो, असंच करूया. अहो अहो, ऐकताय का? अहो अहो, उठा ना. तरी बरं झालं तर परमेश्वरानंच तेवढी बुद्धी दिली आणि आम्हाला हे सगळं काही सुचलं. ही व्यक्ती इथं झोपली नसेल, नक्की काही ना काहीतरी कारणावरून ही इथं मूर्छेत पडली असेल. नाही नाही, इथं जर काही असे राहिले असेल ना नक्की एखादं महाभयानक संकट कुणीतरी यांच्यावर नक्की आलेल. करू तरी काय? आता उपाय तरी माझं होत आहे. एका परपुरुषाला मी स्पर्श करत उठवू तरी कशी? तो थंडगार पाण्यानं वाहत जाणारा हा झरा. हो, असंच करावं. त्या थंडगार पाणी आज त्याच्या मुखात घालावं आणि थोडा वर शिंपडावं. नक्की आता जागृती येईल. परमेश्वराची कृपा म्हणावी. काय करतोय? जोपर्यंत या राज किरीटाचं पूर्णतः रक्षण होत नाही तोपर्यंत अवस्था प्राप्त झाली. या अवस्थेतून बाहेर काढला. प्रणाम. आम्हीच आपल्याला पाणी दिलं. या मूर्छित अवस्थेतून आम्हीच आपल्याला जागृती दिली. काय वाटलं? आम्ही ओळखीलं नाही आपल्याला? आम्हाला ओळखीलं? आम्ही तर नाही तुम्हाला ओळखीलं. पूर्णतः जाणीव झाली आम्हाला. हे पांडवांच्या पाठीराख्या, हे दयाघना, हे गोपाल कृष्णा. तुला काय वाटलं? कुणाला? एका स्त्रीचा वेश घेऊन या सुशर्माचा शोध घेण्यासाठी वर आली आणि या सुशर्म्याला पाहता क्षणी या सुशर्माला एक स्त्री म्हणून बनवण्याचा प्रयत्न करत असेल. तर हे देवा,
माझं तृणांकुरा. माझं नाव तृणांकुरा. मी देव नाही. मला शुद्धीवर आणण्यासाठी आपण तत्पर ठरला. मीच. आम्ही या ठिकाणी ज्या अवस्थेत होतो त्या अवस्थेतून जागृती देण्यासाठी आपण. नाही, बरोबर आहे. आपण ज्या अवस्थेत होता त्या अवस्थेतून आपल्याला उठविल्यानंतर अशा तऱ्हेचे प्रश्न आपल्या समोर नक्की उपस्थित होणार. पण चिंता करू नका. काय जसे तुम्ही समजताच ना तसं मी काहीच नाही. भगवान गोपाल कृष्णांनी आज एका स्त्रीचं रूप घेऊन आपल्या समोर आले असं आपलं म्हणणं आहे. कारण ज्या परिस्थितीतून मी जातोय त्या प्रसंगाला मी तोंड देतोय. नाही, त्या प्रसंगाची जाणीव आपल्याला नाही. त्यामुळे आपला दोष नाही. आपण समजू शकत नाही. आपल्या स्वभावाला आणि आपल्या बोलण्याला आम्ही मुळीच दोष देऊ शकत नाही. पण आम्ही मनोमनी खरंच सांगतोय. आमचं नाव तृणांकुरा. आमचा एका ब्राह्मण घरात जन्म झालाय. ब्राह्मण कन्या. आणि या इथं आपल्याला मूर्छित अवस्थेत आम्ही पाहिलं. आणि जर का आपण असे मूर्छित अवस्थेत इथं पडला असता तर या पाणवट्याच्या ठिकाणी पाणी प्राशन करण्यासाठी येणाऱ्या कितीतरी हिंस्र शौपदांनी आपल्यावर झडप घातली असती. आणि या संकटातून बाहेर काढण्यासाठी आज आम्ही हे कृत्य केलं. नाही, राग आला असेल तर आम्हाला क्षमा करा. त्याही पलीकडे जाऊन उदार अंतस्करणानं आपण आम्हाला क्षमा करावी. कारण संप्रत आज ज्या अवस्थेत आम्ही होतो त्या अवस्थेत जर का आम्ही राहिलो असतो तर हिंस्र शापदांचा प्रश्न बाजूला राहू द्या. पण आज हे शत्रू माझ्या मागे लागले. ते शत्रू आज माझ्या किंवा प्राणावर टपले. त्या शत्रूंच्या निदर्शनात जर का सुंदर आला असता तर त्या संधीचा फायदा घेऊन त्या शत्रूंनी आमच्या जीवाचं बरं वाईट केलं असतं. पण आपण आम्हाला केवळ शुद्धीवर आणलं. आमच्या मुखात केवळ पाणी घालून आमचा जीव जीवात आणला. याच्याबद्दल प्रथमतः आम्ही आपले ऋणी आहोत. आम्ही आपले आभार मानतो. हे बघा, आमचे ऋण मानून आमच्या नजरेत आम्हाला असं लाजू नका हो. अहो, माणुसकीचा धर्म. आता तो माणुसकीचा धर्म आज आम्ही तो जोपासला. आमच्या पूज्य पिताजींनी जी आम्हाला शिकवण दिली त्या प्रत्येक शिकवणीप्रमाणे आज आम्ही वाटचाल करतोय. आणि ती शिकवण आज आपल्याला पाहिल्यानंतर आमच्या नेत्रासमोर आली. आणि तोच माणुसकीचा भाव तुमच्या अंतरामी जागृत झाला. पण एक ध्यान असू द्या. काय? यात कदाचित आमच्या सुदैवानं आमच्या समोर चालू असलेल्या प्रसंगातून आम्ही जर का सुखरूप वाचलो आणि केवळ देवाच्या सुयोगानं तुमची आणि आमची पुनश्च ग्रंथिका झालीच तर या उपकाराची परतफेड एक ना एक दिवस करू. पण सापडत आमचं चाकरी आमच्या नेत्रासमोर आहे. आम्हाला इथं थांबता येणार नाही. क्षमा असावी. कारण जाणाऱ्या व्यक्तीचा मार्ग कधी रोखायचा नसतो, आखून द्यायचा असतो. नाही रागे पण आज नाही रागे भरणार. आम्ही आपल्यावर चिंता करू नका. कारण आपण प्राणदान दिलात. या परिस्थितीतून आपण बाहेर काढिलात. अर्थात तुमच्या मनीचे जे काही हितगुज असेल तर जरूर सांगा. ते ऐकून घेण्यासाठी आमचे कर्ण उत्सुक झाले. नाही, काहीतरी सांगावंसं वाटत होतं म्हणून जाता जाता तुमचा मार्ग रोखिला. वाटत होतं म्हणजे आता आठवत नाही. नाही, सांगण्यासाठी शब्द मुखातून बाहेर निघतात पण बाहेर निघण्यापूर्वी ते ओठाच्या पकडे तसेच चक्रबंद होत आहेत. जरूर. कारण जरी या परिस्थितीतून आपण बाहेर काढला तरी आम्ही आपल्याला एक अनोखे आताच कुठे आमचा परिचय झाला. पण तो पूर्णतः परिचय झाला नाही. आमचा जन्म कौरव घराण्यात झालाय. सुयोधन पौत्र सुशर्म्या अशी आमच्या देहाला संज्ञा. पण आपली ओळख झाली. आपला ब्राह्मण घराण्यात जन्म झाला. तुम्ही तुमचं प्रीत पुरा केला. पण आमचं कर्तव्य आम्हाला हाक देत आहे. याच्यासाठी जे काही तुम्हाला सांगायचं होतं ते या क्षणी जर आठवत नसेल पुन्हा ग्रंथिका झाली तर जरूर सांगा. नक्कीच ऐकून घेण्यासाठी तुझ्या
आहारी जातोय, मायातीत होतोय. अरे स्वतःच्या जीवन पुष्पाची ठेव या तरुणांपर्यंत तुझ्या चरणावर अर्पण करावी का? आणि सर्व त्यागी का माया करता? तू ओळीला जावा नाही, मला माझ्या कर्तव्याचे या राजकिरीटाचं संरक्षण केल्याशिवाय तुझ्या जीवनाचा पूर्णत्व नाही. एकाएकी आपल्या मुखावरील भाव असे बदलले का? क्षमा कर आम्हाला. हातच्या मुखाला आमच्या हाती हात घेणारे एकाएकी आमचा हात धिक्कारून असे दूर का गेला? याच्याही मुळाशी कारण आहे. आमचं कुठं चुकलंय का? नाही, मला तुमचं काही चुकलं नाही, पण या सुचवण्याला आज काय करावं आणि काही नको हा एक प्रश्न निर्माण झाला. कारण ज्या भीतीनं आम्ही युद्धावर आलो ती भीती कुणाची माहित आहे का? कुणाच्या भीतीनं? समस्त पांडवांची. समस्त पांडववीरांच्या भीतीनं आज आपण या अरण्याच्या ठिकाणी फिरताय. कारण त्या पांडववीरांचं आज लक्ष एकाच गोष्टीकडे वेधलं जात आहे, ते म्हणजे या भारत देशाचा राजकीय. पण त्यांना हस्तगत करायचं आहे. पण माझ्या आजोबांना म्हणजे सुयोधनाला दिलेला शब्द, तो शब्द पूर्ण करण्यासाठी या राजकिरीटाचं संरक्षण करत असताना युद्धाला सुसर्गा इथं आला आणि या अवस्थेत पडला. तुम्ही या अवस्थेतून बाहेर काढले आहोत त्याबद्दल मी आपला ऋणी आहे, मी आपला उपकारी आहे. पण तुमच्या या इच्छेचा स्वीकार, या इच्छेची पूर्तता मी नाही करू शकत. थांबा म्हणते. क्षमा. असे चिंता तर होऊन आमच्या समोर असे असं आजवर हात सोडू नका हो. पण तृणांकुरे या काय करावं? कारण तू केलेल्या उपकाराची परतफेड थांबा. या तुझ्या इच्छेला आम्ही करू शकत नाही. मी सांगते ना, काय? फक्त या किरीटामुळं आज आपल्याला जागोजागी असं भीतीनं भटकावं लागते ना. मी जाणते या तुमचं काही चुकलं असं मी असं मुळेच म्हणत नाही. जर का एवढं मोठं भयानक संकट आपल्यावर आलं असेल तर त्या परिस्थितीतून मात करण्यासाठी आणि या महाभयानक संकटातून मात करण्यासाठी मी तुम्हाला सहाय्य करेन आणि या संकटातून मी तुम्हाला बाहेर काढेन. तुझ्या बोलण्याचा अर्थ उमगला. एका बाजूने अर्थ लावण्याचा प्रयत्न केला तर तुझ्या इच्छेची पूर्तता व्हावी म्हणून कुठेतरी सहानुभूतीचे 4 शब्द आम्हाला सांगते. पण आमच्या प्राणाचं रक्षण तुम्ही करणार आणि तुमच्या इच्छेची पूर्तताही करणार. बरोबर पण नाही, मी आपल्या इच्छेची पूर्तता करू शकत नाही. आम्हाला भरविण्याचा प्रयत्न करू नका. नाही क्षमा असावी. आमचं भविष्य आमच्या नेत्रासमोर आहे. मान्य आहे. मृत्यू पावलं पावलं तुमच्या समोर आहे. माझ्या मुखातून शब्द बाहेर निघतात. आज अशा तऱ्हेच्या भावना आपल्या मुखातून बाहेर उमटल्या. मनात निर्माण झालेला संशय योग्यच आहे. जिथं आपल्यासारखा योद्धा काही करू शकला नाही तिथं मी एखादी सामान्य स्त्री काय करू शकेल? हा एकच प्रश्न ना. हा संभ्रम आहे. हा संभ्रम मी दूर करते. तो कसा काय? हा तुमचा संभ्रम एकाच गोष्टीने दूर. हे तुमच्यावर आलेलं संकट मी दूर करणार म्हणते. मी स्वतःहून नाही, फक्त एकाच योग्य करून आमचे पितृदैवत अगदी कोणते असेल तर महर्षी च्यवन भार्गव यांच्या अभिकन्या आमच्या च्यवन भार्गव पितृदैवतीचा. ही तुमची पितृदेवता? आपण नाव ऐकले असेल. आतापर्यंत नाव ऐकलं होतं पण व्यक्ती पाहिली नव्हती. हा? व्यक्ती पाहण्याचा योगायोग येतोय, तो येतोय आणि आमच्या प्राणाचं संरक्षण होत आहे. मग आमच्या इच्छेचा प्रश्न मात्र राहू द्या, पण स्वतःच्या पित्याला दिलेला शब्द, पितृस्थान केलेली प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी, या राजकिरीटाच्या रक्षणासाठी आम्ही तुमच्या समवेत येऊ. आणि म्हणूनच तर ज्यांनी योग शक्तीच्या जोरावर त्या परमेश्वराला प्रसन्न करून घेतलाय आणि त्या शक्तीच्या जोरावर आज साऱ्या शिष्यांना शिक्षण देत आहेत त्या आमच्या पितृदेवतेपाशी आज आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. मग चला, विलंब नको. लवकरात लवकर आपण मार्ग दाखवा.
संवादाच्या मध्यस्थानी असणारी ही आमची पर्णकुटिका. बाबा पर्णकुटिकी असते. एक विनंती आहे आपल्याला. बोला. कारण या सर्वस्वावर अधिकार फक्त आमच्या पितृदेवतेचा. प्रथमतः त्यांची आज्ञा घेणं हे आम्हाला इष्ट आहे. जा जरूर. आज्ञा घेते आणि तत्नंतर आपल्याला हात बोलावते. क्षमा असावी. बाळ परमेश्वर कडल्या काय ग बाळ? काय झालं? अगं आलीस तू? आपली आज्ञा होती ना हा. लवकरात लवकर सौंदर्य पाहायचं आणि वेळेचं भान राखून पुनश्च माघारी परतायचं. अगं बैस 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 म्हणलं काय म्हणूनच तर बाबा. बाळ काय मनातून आलीस? काय काय पाहिलंस म्हणा? बाबा अहो काय काय पाहिलं म्हणजे काय एकापेक्षा एक नाविन्य. काय काय म्हणतेस का? उंच उंच गगनाला गवसणी घालणारे हा. असा मनोभास करणारे मोठमोठे वृक्ष मोठमोठे वृक्ष पाहिले? पर्वताच्या रांगांच्या रांगा अरे वा आणि वा त्या वा वा. प्रत्येक पर्वतांच्या मध्यभागातून हा? कसा खडखड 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 असा मंद आवाज करत वाहणारा थंडगार पाण्याचा झरा. काय काय म्हणतेस का? एवढंच कशाला काय एवढं तू एकटीने पाहिलं? पण मला सांग हा? सशाची पिल्ला हरणांची पाडसा हरणांची एका मागून एक कशी दूर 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 कशी धावत अशी होती. दुडू धावत होती हरणाची माणसं. हा. अगं काय सांगू तुला, मला बरोबर घेऊन गेली असतीस तर नाही. बाबा हा? एवढंच नाही पण मला सांग, तू हे सगळं पाहिलं पण माझ्यासाठी काय घेऊन आलीस ते सांग. आणलं होतं हा? पुष्पांच्या माला बनवून आणल्या होत्या. वन्य पुष्पांच्या माला माझ्यासाठी भरून आणल्या होत्या. सुंदर सुंदर सुवासिक रंगीबेरंगी पुष्पांच्या अगं पण माला. ती वन्य फुलं मला काय कामाची आहेत? मला वाटलं तुम्हाला हव्या असते म्हणून घेऊन आले. हा, हवे हा. ना. अगं पण काय पण करणार काय काय केलंच काय ती? मार्गाने येताना हा. माझ्या सख्या मिळाल्या ऋषी पत्न्या भेटल्या, त्या भेटल्या. त्यांना देऊन टाकलं. बरं केलं, फार बरं. हा, काय ते? त्यांच्या इच्छा मी कशा काय पण मोडायच्या. मला समजत नाही, तू इकडून तिकडे असे काय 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 चाललंय का? बाबा हा? त्याचं काय झालं ठाऊक आहे काय- काय- काय झालं? लढण्याच्या ठिकाणी काय पाहिलं ते तुम्हाला सांगते हो, पण हा. तसं हवं तसं माझं मन मात्र थाऱ्यावर नाही. मन थाऱ्यावर नाही, नाही, नाही. मन कुठेतरी चलबिचल झालंय. अगं मन जर चलबिचल झालंय तर याला योगाभ्यासाचा उपयोग करायला नाही बाबा मग? योगाभ्यास आता नको ते. मग? याला कारणच वेगळं आहे. कारण वेगळं आहे. फक्त एकच बाबा कारण काय ते? हे सृष्टी सौंदर्य सारं मी माझ्या डोळ्यात भरून ठेवलं हा. आणि तुमच्या आज्ञेप्रमाणे लवकरात लवकर पर्णकुटिकेपर्यंत येण्यासाठी माघारी फिरत होते. एवढ्यात काय झालं? एवढ्यात बाबा हा? त्या पाणवठ्याच्या किनाऱ्यावर एक सुंदर असा त्याचा युवक. हा युवक अनोखा युवक कधी पाहिलंच नव्हता. पाणवठ्याच्या जागी एक अनोळखी युवक तू पाहिलास. आणि ते तिथं त्या पाणवठ्याच्या काठावर मूर्छित अवस्थेत पडले होते. अरे. ना शुद्धी बाळ आम्ही त्यांना पाहिलं हं? पण जाता जाता मनाच्या ठिकाणी विचार वावरू लागला. काय ते? हे एक वेळ झोपले तरी असतील नाहीतर काही ना काहीतरी कारणामुळे तिथं असतील. अगं पण बा तू मला सांग, अगं एक नवा तरुण तिथे त्या ठिकाणी पडलेला होता, निस्तेज पडलेला होता. मग मला सांग, त्याला जागृती देणं हे तुझं कर्तव्य होतं. बाबा मी दिली ना त्यांना जागृती. काय म्हणतेस काय? अहो, तुमची त्याला शिकवण तू जागृती दिली. तुमची शिकवण नेत्रासमोर उभी राहिली. हा. आणि बाबा जर का ते तिथंच राहिले असते त्या अवस्थेत हा? तर एखाद्या हिस्ट्री शॉपदांनी त्यांच्यावर हल्ला नाही का चढवला हो हो केला नसता. तो विचार अगं मला तू केलास ते फार बरं केलं. बरं मला एक सांग, मग त्याला थंडगार घराचं पाणी पाजायला पाहिजे होतं. 30 किलो ना काय म्हणते? ते थंडगार पाण्याचं पाणी त्यांना हा? पाजिलं. हा. थोडं अंगावर शिंपडलं. हा. हे करता क्षणी त्यांना जागृती आली. सावध झाला, सावध झाले. सावध झाले. पण बाबा पण मला सांग, काय? अगं शिकार नाही ती नाही, हा? पण ही शिकारीच्या रूपानं त्याला तू इथं घेऊन आली असतीस तर काय बिघडलं असतं? बाबा मी घेऊन आले त्यांना. अगं काय म्हणतेस काय? हा. अगं काय करत असेल बिचारा, कुणास ठाऊक. घेऊन ये त्याला माझ्या हाताने माझ्या समोर घेऊन ये. येण्यासाठी मला विलंब असतोय. गावाच्या अंगणाखाली आपण यावं. आपलं दुःख आमच्या बाबांना सांगावं. कथन केला काही शिल्लक राहिलं नाही ना. बघा शब्दाने शब्द सांगितलाय नक्की. हे बघा हे विप्रश्रेष्ठा, हे तपोनिधी, हे मोहन, हा सुयोधन पौत्र लक्ष्मण पुत्र सुसौम्या प्रणाम करतोय, प्रणाम करतो.
प्रणाम करतो. सच्चिदानंद परमानंद तुझ्या बाहूची वृद्धी होईल, वज्र निग्रही होशील असा मंगल आशीर्वाद आहे. मनाचं समाधान झालं. कारण विश्व बंधुत्वाच्या भावनेनं ज्या परमेश्वराने हे चित्र रंगवलंय, आज हे विश्व रंगवलंय, आणि याच रंगपटातील एक रंग म्हणजे आपल्यासारखा ब्रह्मरुंद. आणि या ब्रह्मरुंदाने त्या परमेश्वराची अखंड भक्ती करावी आणि तो भक्तिमार्ग सतेज ठेवावा, कैक मानवी जीवात्मे उद्धरावय. आणि आज तोच योगायोग आला आणि तुमच्या चरणाचे धुलीकण स्वतःच्या मस्तकी चर्चित करण्याचं सद्भाग्य या सुशर्म्याला मिळतंय. बाळ सुशर्मा, तुझी काया पुलकित झाली आहे, तुझं नेत्र कृतार्थ झालंय, आमच्या सारख्या योग्यांचं तुला दर्शन झालंय, अर्थात तुझं महत्भाग्य आहे. मग सांग, या निर्जन अरण्यात एकटा काय करत होतास तू, आणि ज्या मूर्छितावस्थेत तू पडला होतास याला कारण कोणतं? परिस्थिती. होय महंत हा माझ्या हाती असलेला राज किरीट, हा राज किरीट कुणाचा माहित आहे का? भावी भारतेश्वराचा. होय भावी भारतेश्वराचा राज किरीट. स्वतःचे आजोबा सिंहधनवर्ते समयी हा राज किरीट माझ्या हाती देऊन गेले, आणि या सुशर्माकडून वचनाच्या शब्दानं एकच ऐकून घेतलं. वचनाच्या वाणीनं मी बद्ध झालोय की या राज किरीटाचं संरक्षण देहात रक्ताचा एक एक थेंबापर्यंत हा सुशर्म्या करेल. शाबास बाळ सुशर्मा. अरे जी वस्तू तुझ्या हातात आहे, अरे ही साधी गोष्ट नव्हे सुशर्म्या. अरे संपूर्ण आर्यवर्तात हस्तिनापुराचा धबधबा आहे, हस्तिनापुर आहे महान राष्ट्र आहे, अर्थात त्याचा राजकिरीट आज डौलाला तुझ्या हातात फडकतोय. पण महान काय ते तोच राज किरीट या क्षणी माझ्या हाती आहे, पण पुढचा क्षण माझ्या नेत्रासमोर कुठला उभा आहे याची कल्पनाच माझ्या डोळ्यात बनवत आहे. कारण समस्त पांडवे ससैन्यानिशी अरण्याला वेढा देऊन या सुशर्माच्या शोधात थांब सुशर्म्या. आहेत. समस्त पांडवीर तुझा शोध घेत आहे. अरे महाविद्यातून तू सुटलास, किरीट हातात ठेवून राणावनात स्वसंरक्षण केलास, नव्हे तर हस्तिनापुराच्या राज किरीटाचं तू संरक्षण केलंयस. आज माझ्या बाळेची आणि तुझी गलती का झाली? बाळ बोल, काय तुझी इच्छा आहे? आतापर्यंत आपल्या समोर आम्ही कधीही असत्य वर्तन केलं नाही, आणि मनातील काहीच आपल्या समोर बोल बोल, निसंकोचपणे सांग. आज प्रत्यक्ष ते वीर पुरुष आज आमच्या नेत्रासमोर आहेत, आणि म्हणूनच तर आजच्या वीर पुरुषांना या संकटातून आम्ही वाचविलं ना, त्यांना पाहताच आम्ही आमचं सारं जीवन फक्त त्यांच्या चरणी अर्पण केलं. बाबा, आमच्या बोलण्याचा राग नसावा, आम्ही मनानं वरिलंय त्यांना. नाही बाळ, कारण माझ्या बाळाचा पाऊल वाकडा पडणार नाही याची मला पूर्णतः खात्री आहे. आणि म्हणूनच बाळ, जे तुझ्या मनात आहे, जे लिखित आहे, ते खोडण्याचा अधिकार कुणालाही नाही, आणि तो मलाही सुद्धा नाही. म्हणूनच दिली तुम्हाला दोघांना आज्ञा दिली, शतायुष्यभर. बोल. समजा तुम्ही अनुमती दर्शविली ती आमच्या भावी आयुष्याला, पण हिलाही मी कथन केलंय. साम्राट माझे प्राण संकटात आहेत, गदाधर किंवा नव्हे तर वाघात माझ्या मागावून धावताय. मग असं असताना याने दिलेला भरोशाचा शब्द तुमच्या कर्मी आमच्या प्राणाचं संरक्षण व्हावी आणि तेच रक्षण व्हावं